नमस्कार, अक्षदास रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण चपाती भाकरी सोबत खाण्यासाठी मस्त चमचमीत आणि चटपटीत अशी एक रेसिपी बनवतोय, म्हणजेच एक साइड डिश बनवतोय। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 2 चमचे चिंच घेतली, यामध्ये आपल्याला 3 कप पाणी घालून ही चिंच 10 मिनिटे भिजवून घ्यायची आहे। ही चिंच या पाण्यामध्ये थोडीशी मॅश करून घ्यायची आहे, म्हणजेच ती चिंच यामध्ये व्यवस्थित आणि लवकर भिजली जाईल। हे मी आता असंच एका बाजूला ठेवते आणि आता एका पॅन मध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचे। हे मी मातीचं भांडं घेतलंय, पण तुम्ही या ठिकाणी कोणतंही भांडं घेऊ शकता। तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा मेथी दाणे, अर्धा चमचा हिंग घालायचं आहे, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हळद घालायची आहे आणि इथे मी मिरच्या अशा बारीक कट करून घेतल्यात 2 कप। अशा पद्धतीची एकदम कमी तिखट जाड मिरची मी वापरली आहे। इथे मिरची यामध्ये 3 ते 4 मिनिटे लो हीटवरती परतून घ्यायची। त्यानंतर यामध्ये जे आपण चिंचेचं पाणी करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे। गाळून घालू शकता किंवा असंच डायरेक्ट तुम्ही त्यातला चोथा काढून घालू शकता। यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक गुळाचा खडा घालायचा आहे आणि हे आपल्याला मीडियम हीटवरती यातलं पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे। हे शिजवून घ्यायचं, यातलं पाणी पूर्ण कमी झालं पाहिजे। 10 मिनिटे हे शिजवून घेतल्यानंतर तुम्ही ते बघू शकता, यातलं पाणी पूर्ण कमी झालेलं आहे। आंबट, गोड, तिखट आणि चटपटीत असं मिरचीचं लोणचं तयार आहे। तुम्ही पण हे नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा। तुम्हाला जर हे चटपटीत मिरचीचं लोणचं आवडलं असेल तर लाईक नक्की करा। हे तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता। फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस एअरटाईट डब्यामध्ये भरून तुम्ही हे खाऊ शकता। चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त चटपटीत रेसिपीमध्ये। धन्यवाद।